आहे आणि या अपघातामध्ये एका मुलीचा जीव गेलेला आहे, तिचा मृत्यू झालेला आहे। ही दृश्य आपण ज्या ठिकाणची पाहताय ती आहेत दापोली खेड महामार्गावरची वाकवली शिरशिंगे फाट्याजवळची ही दृश्य आहेत, ज्या ठिकाणी आज हा अपघात झालेला आहे। जो आपल्या कॅमेऱ्याच्या समोर जो रोड जाणार आहे तो खेडला जाणारा रोड आहे आणि अगदी बरोबर त्या विरुद्ध दिशेला हा जो रोड जातोय तो दापोलीला जाणारा रोड आहे। ऋषी गुजर देखील आपल्याला या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत, आमचे पत्रकार सहकारी देखील आलेले आहेत। तर अतिशय दुर्दैवी आणि मोठा हा अपघात आज झालेला आहे आणि जरी एकमेकांसोबत गाडीची टक्कर झाली नाही तरी पण एका मुलगीचा असं दुर्दैवी मृत्यू होणं हे खरं तर धक्कादायक आहे। हा खेड दापोली महामार्ग आहेत आणि त्या मुली दापोलीकडून खेडकडून दापोलीकडे जाणाऱ्या होत्या आणि हा रस्ता आहे, हा आपलं दापोली आणि खेड मुख्य महामार्ग। नाही, काही जण सांगतायत खेडकडून दापोलीकडे येणारे आहेत। हां बरोबर, ते हां कॉलेजला निघालेल्या। तर मला तिथल्या ज्यांनी वाचवलं त्यांनी पण हे म्हटलं तरी पण एकदा हे करून हां बरोबर बरोबर पुन्हा एकदा ही माहिती आपण जरा थोडी अपडेट करू। त्या दापोलीकडून खेडकडे जाणाऱ्या होत्या आणि त्यांची बाईक देखील दुचाकी दाखवतो आणि तिथे अनेक जण आलेले आहेत, त्यांच्याजवळ देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करू। पण सध्या मी माहिती सांगतो तुम्हाला, ही ती गाडी आहे, ही गाडी दापोलीकडून खेडकडे जात होती आणि ही गाडी त्या नाल्यामध्ये गेली आणि ज्याच्यामध्ये एका 22 वर्षीय मुलीचा तरुणीचा मृत्यू झालेला आहे। तिचं नाव देखील तुम्हाला सांगतो, सेजल पांडुरंग भागवत, वय 22, राहणार टेटवली खुराचा खोण। सध्या ती विद्यापीठ चाळ ह्या ठिकाणी राहणारी होती आणि दुसरी जी मुलगी होती वैष्णवी चंद्रकांत आहेरे, त्या राहणार आहेत असून। तर हीच गाडी आहे आणि ही गाडी घेऊन ते खेडकडे जात असताना हा अपघात झालेला आहे, घरी जात असताना अपघात झाला आहे। माझ्यासोबत आमचे सहकारी सलीम रखांगे देखील आहेत। तर हा अपघाताचा अतिशय जो ठिकाण आहे तो अतिशय दुर्दैवी हा अपघात झालेला आहे। तुम्ही या ना, तुम्ही बोला ना। बोला तुम्ही इथे बोला, दीपक सावंत काका हे। तर ही गाडी दापोलीकडून खेडच्या दिशेनं जात असताना ही गाडी वेगात असावी अशी शक्यता आहे। साधारणतः वेग असणार म्हणून ती गाडी अनियंत्रित झाली असणार किंवा समोरून कोणती गाडी येणार असेल काय किंवा साईड देण्याच्या कारणावरून ही सगळी शक्यता आपण मानतोय। नेमकं त्यावेळी काय झालं हे अजूनपर्यंत कोणाला माहीत नाही आहे। पण ज्या क्षणाला हा अपघात झाला ते वाचवणारे जे काका आहेत ते देखील तिथेच आहेत। त्यांनी हा सगळा पहिला अपघात बघितल्यानंतर गाडीचा आवाज आल्यानंतर ते तिथे गेले। एका मुलीला त्यांनी बाहेर काढलं आणि जी दुसरी मुलगी होती ती वाचू शकलेली नाही, त्याची देखील आपण कारणं शोधणार आहोत। मात्र जो हा दापोली आणि खेड महामार्ग आहे आणि ती गाडी अनियंत्रित होऊन या आंब्याच्या झाडाला, म्हणजे हा रोड आहे आणि या आंब्याच्या झाडाला घासून ही 2 ते 3 ठिकाणं आपण ही घासलेली पाहतोय। ही गाडी या ठिकाणाहून घासून ही गाडी थेट या नाल्यामध्ये गेली। आत्ता जरी पाणी ह्या नाल्याचं कमी झालं असलं तरी मात्र ज्यावेळी 8:30 साधारणतः 8:30 ते किती 9 प्रशांतजी 8:30 ते 9 बरोबर वेळ 8:30 ते 9 हे आत्ता जे पाणी तुम्ही लाईव्ह पाहताय ही लाईव्ह आहेत। आत्ताचे साधारणतः 2ला 1 मिनटं आहेत आणि तेव्हाची ही 2ला 10 मिनटं आहेत तेव्हाची ही दृश्य आहेत। पण 8:30-10ला हे पाणी खूप वरती होतं आणि गढूळ होतं, हे पाणी साचलेलं आहे आणि आपण ह्या इथल्या ग्रामस्थांजवळ देखील बोलणार आहोत। फक्त मी तुम्हाला घटना कशी घडली त्याचं थोडं सारांश सांगतो आणि त्यानंतर आपण इथल्या सगळ्या ग्रामस्थांजवळ बोलणार आहोत की ही घटना नेमकी कशी घडली। तर हाच नाला आहे आणि याच नाल्यामध्ये पडून एका 22 वर्षीय तरुणीचा दापोलीतल्या एका मुलीचा मृत्यू झाला आहे। ही फार शोकांतिका आहे। इथे कोणतंही बॅरिकेटिंग करण्यात आलेलं नाही आहे, इथे काही सुरक्षेची काही व्यवस्था करण्यात आलेली नाही आहे आणि ही गाडी जी आली ती थेट ह्या नाल्यामध्ये गेली आणि नाल्याचा जो नाला आहे त्याचा पाण्याचा प्रवाहाचा वेग खूप होता, त्यामुळं आणि इथे जो पास होणारा होता तो पटकन झालं नाही। जर कदाचित तो पाणी पास झाला असता तर ती वाचली असते आणि तिकडे अडकली असती, पण ती जी मुलगी आहे ती ह्या नाल्यामध्येच मधोमध अडकलेली आहे आणि त्यामुळं हा मृत्यू झाला आहे। तर हा नाला आहे आणि ह्या ठिकाणी गाडी पडलेली आहे। मी तुम्हाला थेट ज्या ठिकाणी जेव्हा तिथल्या गाडीचा आवाज आला आणि त्यानंतर त्यांनी ज्या व्यक्तीने ह्यांना वाचवलं त्यांच्याजवळ आपण थेट संवाद साधणार आहोत। 2 मिनटं
तर त्यांच्याजवळ, कारण ते ह्या गाडीजवळ सगळ्यांदा म्हणजे अपघात झाल्यानंतर ते पहिल्यांदा होते की त्या एका मुलीला वाचवणारे, आणि त्यामुळं थोडं आपण त्यांच्याकडून ऋषी गुजर यांच्याकडून देखील सगळी सविस्तर आपण माहिती जाणून घेणार आहोत. हे पण आहेत, काका सावंत म्हणून आहेत. पण सगळ्यात आधी मला ही गोष्ट सांगायची आहे की हा अपघात झाल्यानंतर ज्या क्षणाला जी पहिली व्यक्ती इथे येणार होती ते आता आपल्यासमोर चालत येतात, आणि त्यांच्याकडून ही सगळी घटना पुन्हा आपल्याला हे सगळं आपण कोकण कट्टा न्यूजला सविस्तर सांगणार आहोत. पण एक लाईव्ह आपण एक निमित्त आलेलं आहे, या थोडं पुढे. किती वाजता हा अपघात झाला, आपण लाईव्ह आहोत कोकण कट्टा न्यूजवर. किती वाजता झालं, तुम्हालाही कधी कळलं, हां गाडीचा आवाज आला, आणि तुम्ही काय नेमकं पुढचं घटनाक्रम कसं झालेलं आहे? बरं. हां. बाईवर गाडी पडली होती बाईक आणि प्लस केस अडकली होती. आम्ही लगेच गाडी उभी केली, केस काढली, केस गाडी स्टँडमध्ये काढल्यामुळे ती मला शेजर कुठे आहे, शेजर कोण, त्या माझी बसली पाठी वगैरे पण बघते इकडे पाणी पूर्ण गडू होतं, थोडं स्कूलला होतं. मी लगेच उडी मारली, मला छत्री दिसली बरोबर तरंगताना, आणि प्लस जर थोडासा असं मला हातासारखं दिसलं मला, मी इकडे उडी मारली तर जाईपर्यंत त्याबरोबर पाण्याच्या लोडमध्ये गेली. पण ज्यावेळी एका मुलीला तुम्ही बाहेर काढलात तेव्हा तिने सांगितलं की एक माझी मैत्रीण. हां, पण ती किती वेळानंतर सांगितलं तिने? ती घाबरलेली असेल. हां, किती वेळाने सांगितलं? हां हां. आणि मग त्यानंतर तुम्ही काय केलं? आम्ही लगेच तिकडे त्या साईड उडी मारली मी. दिसत थोडं मला छत्री दिसली ना, हां, शेजर कुठं आहे याची बरोबर बघायला आली. छोटी की मोठी आहे, माझी एवढीच बोलायली. बघितलं इकडे पाणी होती गडूळ पूर्ण, तरी पण मी इकडे उडी मारली. म्हणजे मला थोडंसं सावड झाला वाटतं, मला बघितलं छत्री होतीवर आणि थोडं मला हाताला थोडं आवडेल ना, आणि असं उडी आली आणि दोन आपले काही दोघं पण उडी मारली असं गेलो. बघितलं काय दिसलं नाही, माणसं त्याला मला हाक मारली, ते पण आले बघितलं. तो ड्रायव्हर घातले आला, बाकी काय लोकांना असं वाटणार पण नाही ना एवढी मोठी आणि. होय होय, माझं तेच म्हणणं होतं. पण तुम्ही साधारणतः तुम्ही या जी तरुणी होती तिला शोधण्यासाठी साधारण किती वेळ गेला? पाणी गडू होतं ना, माणसाला आली, मग पाणी अडवलं, पाणी अडवलं, स्पीड झालं तर ती बाहेर निघाली तिकडून, ते अर्धा पाऊस गेला. पण आता जी हा पाणी आता कमी झालेलं आहे, त्यावेळी जरा त्यावेळची स्थिती किती होती, म्हणजे किती तरी पण साधारणतः सांगू शकता म्हणजे कळावं? माती आहे ना, बंद केलेलं मगाशी ना, माती आली ते पूर्ण असं होतं. म्हणजे जर पाणी पास होणार असतं तर जीव वाचला असता? पाणी म्हणजे पूर्ण वाजला वाजला असता. पाणी किती बाहेर पडली असते ना, कंबरवर पाणी मुलगी तिथून बाहेर पडली असते ना, ते उठी असते ना, तर ही तिला वाचली असते, पण हीच अडकली होती गाडी खाली, केस पण अडकली होती गाडी. पण ही पहिली, हा आता अपघात होण्याचं हे काही ठिकाण नाही आहे, तरी पण असं एक दुर्दैवी अपघात झाला आणि त्याच्यात 22 वर्षीय तरुणी मृत्यू झालेला आहे. काय करणं गरजेचं आहे अशा ठिकाणी? काय चोकोबा येतं पाणी, आम्ही सांगतो किती आम्हाला फटका बसतो तिकडे, पाठीमागे पाणी तुमचं पाणी काढतात हे लोक साफ करतात, नाले बाटल्या वगैरे. जी जी दुसरी तरुणी होती तिला सध्या काय लागलेलं, गंभीर लागलेलं कुठे, डोक्याला? हां, बरोबर लागले, हेल्मेट फुटला होता. आणि साधारण जी गाडी तिकडून दापोलीकडून आली ती थेट या नाल्यामध्ये गेली. तुम्ही गाडी नंतर काढलीत किती वेळाने? आधी मुलीला काढलं? तिला बघितलं ना, हां, गाडी उभी केली पहिली आणि तिला बाहेर काढले. केस अडकली, सांगितलं की बाबा आम्ही दोघी जणी होतो, दोघी जण कोण, शेजर कुठे आहे, शेजर कोण आहे, पाठी बसली होती, गडू पाणी पूर्ण ना, आम्ही वर बघतो, वर पण दिसत नाही. तर बोलले ह्याच्यावर मोठी असेल तर बोललं वर आले असेल, बघतो तर बोलतो खाना इकडे तर आम्ही थोडं मला छत्री दिसली गडूबाई छत्री आणि थोडा हाताचा हे दिसला, म्हणून मी लगेच उडी मारली इकडे. तोपर्यंत नाही. किती साधारण गावकरी होते त्यावेळी? किती जण होते त्यावेळी तुम्ही? तेव्हा पहिले. आणि पोलीस साधारण किती वाजता आले? अर्धा पाऊण तास. ठीक आहे, हे सगळे गावकरी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. म्हणजे ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी नेमकी काय स्थिती आहे त्यांनी सांगितलेलं आहे. पण असं काही ह्या ठिकाणी अपघात होण्याचं ठिकाण नाही आहे. पण जर हां, हे कचरा वगैरे साफ करणं किंवा मग असं काय होतं इथे की नाहीच होत, किंवा पाऊस आल्यानंतर कळते, इथं पाणी तुंबल्यानंतर कळते की इथे मारी तुंबली म्हणून?
होत्या हं, नाही कधी साफ नाही होऊ शकत. हं. हे वरनं पाणी होतं. पण हे नेहमीच आहे म्हणजे हे तुमचं पाणी नेहमीचं की दोन या जातं पाणी. हो दोन बसवली आतमध्ये पूर्वी एकच होती आता दोन हं, बसवली. हं. तर मगाशी तुम्ही असंच आपण बोलत होतो तेव्हा तुम्ही इथेच उडी मारलीत आणि त्यानंतर गेलेलात तर साधारणतः कुठे मला जरा स्पॉट सांगा ना बरं होईल. बरोबर, पाणी हे होतं बघा. हां हा आता पाणी तुंबलेलं आहे. हा, तिथं. पाणी जरा उंच होतं. केलेलं आहे ते अतिशय धोकादायक लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम या ठिकाणी या रस्त्याच्या माध्यमातून केलं गेलं. आपण पाहिलं असाल दापोलीपासून निघाल्यापासून कुंभे फाटा आहे, कुंभ्याला जो उतार आहे त्या ते ब्रिजमध्ये देखील त्या ठिकाणी 3 ते 4 अपघात आतापर्यंत घडलेत. आता जो कुंभ्याच्या पुढे गेल्यावर स्टॉपच्या पुढे जो ब्रिज बांधलाय तिथे देखील काम एवढ्या निकृष्ट दर्जाचं केलंय. तिथे देखील गाड्या कायम तिथं खालीवर झाले, त्याच्यामुळे कायम गाड्या तिथं अचानकपणे थांबल्या जातात. त्यामुळे मागून ठोकण्याचा त्या ठिकाणी प्रकार देखील भरपूर होतोय. आम्ही वारंवार BNCकडे याबाबत तक्रार केली. मध्यंतरी पावसाच्या तोंडावरती दापोलीचा ब्रिज देखील तोडण्याचं कारस्थान हे BNC आणि तो ठेकेदार करत होता. परंतु आपण जनतेला घेऊन त्या ठिकाणी आपण ते आंदोलन छेडल्यामुळे ते काम थांबलं. तेव्हा पण आम्ही तीच विनंती केली की ऐन पावसामध्ये लोकांचे जीव जात आहेत. आता ही जी काही परिस्थिती आहे ही परिस्थिती अशा पद्धतीची आहे की ह्या जर ब्रिजच्या मोरी जर व्यवस्थित बांधली असती, तिच्या खालून जर पाणी व्यवस्थितरित्या गेलं असतं तर कदाचित ती मुलगी वाचू शकली असती. हा काय अपघाताचा स्पॉट नव्हे. अगदी. इथे ज्या पद्धतीनं आता स्थानिक लोक आपल्याला सांगतायत, ज्या पद्धतीची काळजी ठेकेदारांनी या ठिकाणी घ्यायला पाहिजे होती. ह्या ज्या मोऱ्या बांधल्यात, मोऱ्याच्या बाजूला ज्या पद्धतीनं पाणी तुंबून राहिले, ज्या मोऱ्या व्यवस्थित साफ करायला पाहिजे होत्या त्या साफसफाई मोऱ्यांचं त्या ठिकाणी झालेलं नाही. त्याच्यामुळे पाणी साठतंय. ती मुलगी कदाचित तिथं पडली असते आणि पाणी कमी असतं तर त्या मुलीचा कदाचित जीव वाचू शकला असता. पण दुर्दैवानं तसं घडलं नाही आणि त्या 22 वर्षाच्या तरुणीचा जीव गेला. आमची अशी मागणी आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने येत्या दिवसात मागणी करतोय या ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण त्या कुंभे फाट्यावरती या महिन्यात 1.5 महिन्यामध्ये 4 ते 5 गाड्या जाऊन त्या ब्रिजवरती आपटल्यात. अर्धा ब्रिज तोडून अर्धा ब्रिज चालू ठेवलेला आहे. अतिशय फालतू काम, निकृष्ट दर्जाचं काम हा ठेकेदार करतोय. आम्ही वारंवार आंदोलन केली. पण तुम्हाला ह्या ठेकेदाराचं नाव वगैरे माहिती असेल तर तुम्ही अगदी लाईव्ह बोलू शकता. नाही, ठेकेदाराचं नाव मला माहिती नाही. आम्हाला BNCचं काम माहिती. बरोबर. ह्या सर्व गोष्टीला BNC जबाबदार आहे. कारण ठेकेदार BNCने या ठेकेदाराकडून त्या पद्धतीनं काम करून घ्यायला पाहिजे होतं. पण दुर्दैवानं अनेक तक्रारी करून देखील लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम या खेड दापोली रस्त्यावरती झालेलं आहे. तेजस्वी आजही सांगतो तुम्ही वाकवली ते दापोली या रस्त्यावरती अनेक स्पॉट आहेत की जिथे मोऱ्या खचल्यात, कायम गाड्या आपटतात, अचानक गाड्या थांबवल्या जातात, अपघाताची शक्यता जास्त झालेली आहे. दुर्दैवानं हा बळी गेल्यानंतर ते प्रशासनाला जाग येते काय भविष्यात बघायला लागेल. परंतु आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं मी आता BNCला पत्र देतोय की अशा पद्धतीनं जर गुन्हे होत असतील तर आम्ही या रस्त्यावरती आंदोलन करू आणि या तरुणीचा जो जीव गेलाय याला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या ठेकेदारावरती करावा. कारण ही जी मोरी ज्या पद्धतीनं बांधली आणि त्या पद्धतीनं जो गाळ साचलाय आणि पाणी साठलंय हे BNCने या कर्मचाऱ्यांनी ही मोरी बांधताना या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे होती असं माझं प्रामाणिक मत आहे. अगदी. मला असं वाटतं की अनेक ठिकाणी अपघाताची ठिकाणं खेड दापोली रोडवरती आहेत. एक प्रामाणिकपणे ऑडिट होणं गरजेचं आहे का खेड दापोलीचं? 100% साहेब ऑडिट होणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं ठेकेदार काम करतो, अनेक रस्त्याची कामं होताना आपण बघतोय. पण दापोली खेड रस्त्याचं जे काम ज्या पद्धतीनं चाललंय, मागच्या वर्षी फुरुसमध्ये ऐन पावसामध्ये देखील त्या पुलाची अवस्था जी होती, लोकांच्या बागेमध्ये पाणी गेलेलं, त्यावेळेला देखील आम्ही त्या पुलावरती आंदोलन केलं. वारंवार आम्ही तेजस्वी या रस्त्याच्या संदर्भामध्ये जनतेच्या बाजूने आम्ही त्या ठिकाणी भांडण्याचा प्रयत्न केला. परंतु या ठिकाणी प्रशासनावर दबाव कोण, प्रशासनावरला जाब विचारणार आहे या ठिकाणी लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही. प्रशासन मोकाट सुटलंय, जे वाटेल त्या पद्धतीनं काम करतोय. ठेकेदारची उन्माद आहे
ठेकेदार मध्यंतरी दादागिरी करून दापोलीतलं काम त्या ठिकाणी ब्रिज तोडत होता. त्या ब्रिजवरती देखील मुलांच्या कोंडावरच्या ब्रिजवरती 4 ते 5 वर्षापूर्वी मुली वाहून गेलेल्या. तर त्या ब्रिजचं काम आम्ही त्याला सांगितलं की पावसानंतर करा. आम्हाला उपोषणाचं पत्र द्यावं लागलं. त्याच्यानंतर प्रशासनाने ते काम पुढे ढकललं. म्हणजे फक्त जाणीव ही राजकीय पक्षांनी किंवा स्थानिक लोकांना, बीएनसीला स्थानिक लोकांच्या जीवाची काळजी नाही का, असा सवाल देखील आमच्यासारख्या लोकांच्या मनात येतो. अगदी ऋषीजी, शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही आहात ह्या घटनास्थळावरती, आता ही दृश्य पाहताय, काय करणं इथे अपेक्षित होतं? ही मोरी बांधलेली आहे, काय करणं तुम्हाला प्रत्यक्ष इथे या ठिकाणी पाहिल्यानंतर काय वाटतंय? मोरी बांधली, या मोरीला थोडीशी उंची देऊन पाणी त्याच्यातून व्यवस्थित जाता येईल अशा पद्धतीची मोरी करायला हवी होती. आणि जर मोरी केली तर तुम्ही पाहत असाल की पाणी पूर्ण गाळ या मोरीच्या तोंडावरती येऊन बसलाय. त्याच्यामुळे पाणी जास्त चढलंय, पाणीच पास होत नाहीये. ती जी मुलगी आली तिथे 6 ते 7 फूट या ठिकाणी एक माणूस जाईल एवढं पाणी, माणूस बुडेल एवढं पाणी या ठिकाणी या मोरीच्या खाली साचलेलं आहे. ती जर मोरी व्यवस्थित पाणी वाहत असतं तर या ठिकाणी ती मुलगी बुडाली नसती. तिला वाचवण्याची दुसऱ्या मुलीला तरी संधी भेटली असती. पण हे माझं म्हणणं, हा बळी हा अशा पद्धतीनं जाणं हे दुर्दैव आहे. आणि भविष्यात असे बळी जाऊ नये याच्यासाठी बीएनसीने आणि प्रशासनाने याची काळजी घेतली पाहिजे. पण असेच जर जात असतील, माणसाच्या जीवाची जर काळजी प्रशासनाला नसेल तर मग आम्हाला या गोष्टीमध्ये उतरावं लागेल आणि तीव्र विरोध करावा लागेल. अगदी धन्यवाद. पुन्हा एकदा आपण ह्या सगळ्या घटनास्थळाची बातमी स्वरूपात माहिती देऊ की हा नाला आहे आणि हे इथे अजूनही पाणी तुंबलेलं आहे, सगळी घाण आहे. आज हे सगळं दाखवण्याचं कारण इतकंच की याच एवढ्याशा नाल्यामध्ये तुम्ही देखील पाहत असाल, दिसणारा नाला हा छोटा आहे, पाणी देखील आत्ता कमी आहे, पण इथे दापोलीतल्या एका 22 वर्षीय तरुणीचा जीव गेलेला आहे. फार मोठं पाण्याचं पाणी जे तुंबलेलं आहे त्याची उंची काय फार मोठी नाही आहे. मोरी आहे, तिची पण उंची अगदी ज्या पद्धतीनं इतर मोऱ्या तयार केल्या जातात त्या पद्धतीनं आहे. पण आज ह्या ठिकाणाची, ह्या घटनास्थळाची माहिती देणं यासाठी गरजेचं आहे की एक तरुणी दापोलीवरून खेडमध्ये येते आणि गाडी अनियंत्रित होते आणि तिथून ती गाडी थेट या नाल्यामध्ये पडते आणि एका 22 वर्षीय तरुणीचा मृत्यू होतो. दुसरी तरुणी ही आता गंभीर आहे आणि तिच्यावरती उपचार सुरू आहेत. आणि त्यानिमित्तानं हे सगळे इथले स्थानिक आहेत, भागवत डॉक्टर आहेत, ते देखील आलेले आहेत. सर 2 मिनटं आपण भागवत डॉक्टर यांची देखील प्रतिक्रिया घेण्याची हे करू, प्रयत्न करू. हो सर नाही 2 मिनटं. भागवत डॉक्टर आहेत आपल्यासोबत. ज्यावेळी तुम्ही प्रतिक्रिया तर द्या, त्यांची स्थिती कशी आहे, जखमी आहेत, काय आहेत ते? नाही ते नाही आहेत मला कळलं, पण जे जखमी झाले त्यांची स्थिती तर सांगाल. अच्छा ठीक आहे, त्यांनी पाहिलं नाही आहे म्हणून ते प्रतिक्रिया देत नाही आहेत, हरकत नाही. पण हा सगळा स्पॉट आहे ज्या ठिकाणी एका तरुणीचा जीव गेला. याची विरुद्ध बाजू आपण ती पण पाहूया. ही फार छोटी मोरी आहे, फार मोठं असं या ठिकाणी काही नाही की पाणी मोठं साचलं आहे आणि ओढ्याचं स्वरूप आहे असं काही या ठिकाणी दिसत नाही. तर इथे ती मुलगी आली असती वाहून, जे गावकरी सांगतायत, पण तसं काही झालं नाही. यामध्ये ज्या 2 मोऱ्या आहेत त्या एका मोरीमध्ये अडकून ती अडकली, ज्यामुळं ती इकडे पास होऊ शकली नाही आणि त्यामुळे तिचं आतल्या आत मृत्यू झाला. आणि त्यानंतर गावकऱ्यांनी तिचा मृतदेह हा इथे बाहेर काढलं. आणि ही दोन्ही बाजूची ही दृश्य तुम्ही पाहताय. घटना घडली त्या ठिकाणी आणि विरुद्ध दिशेला त्यांनी प्रयत्न करून त्या मुलीसाठी तिकडे प्रवाह रोखून धरला, जेणेकरून पाण्याचा प्रवाह कमी व्हावं. JCB देखील तिथे आणलं आणि माती काढण्यात आलेली होती. हे सगळं प्रयत्न इथल्या गावकऱ्यांनी केलं, पण ती 22 वर्षीय तरुणी वाचू शकलेली नाही आहे. आणि त्याच्याबरोबर विरुद्ध दिशेला त्या मोरीचं जी दुसरी बाजू आहे ती अशी आहे. इथे देखील फार पाणी नाही आहे, 1, 2 ते 3 फूट असं पाणी असेल. पण कदाचित जर गाळ वगैरे ह्या मोरीमधलं काढलं असतं तर कदाचित ती तरुणी पास होऊन थोडी जखमी झाली असती, पण जीव वाचला असता. अशा पद्धतीची आजची घटना झालेली आहे. आज दापोलीमधले जी वाकवली ठिकाणं आहे, शिरशिंगे फाटा आहे, तिथे हा अपघात झालेला आहे. आजची तारीख आहे 28 जुलै आणि या क्षणाला वाजलेत 2:07 आणि तेव्हाची ही दृश्य पाहतोय. अपघात झाला सकाळी 8:30च्या दरम्यान, 8:30-9 वगैरे असं त्या दरम्यान हा अपघात झाला. आणि त्यानंतर मग ह्या सगळ्यानंतर गावकऱ्यांनी धाव घेतली, गाडीचा आवाज आला. गावकऱ्यांनी धाव घेतल्यानंतर त्यांनी शोधकार्य सुरू केलं,
पण एका मुलीला वाचवण्यात यश आलं आणि दुसरी मुलगी ह्या नाल्यामध्ये अडकली आणि तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि त्यानंतर भागवत डॉक्टर आहेत किंवा मग इथले गावकरी आहेत, त्यांनी हा सगळा अपघात झाल्यानंतर पाहिल्यानंतर ते या ठिकाणी आले आणि त्यांनी या सगळ्या अपघाताची माहिती घेतली. ते पवार आहेत, त्यांनी ज्यावेळी हा अपघात घडला त्यावेळी अपघात घडल्यानंतर वाचवण्याचा प्रयत्न केले, कारण तेच ह्या ठिकाणी अपघातस्थळी आले आणि त्यांनी पहिल्यांदा ही घटना पाहिली आणि एका तरुणीला वाचवण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. अजून काही आपल्याला माहिती ह्या अपघातासंदर्भातली मिळते का याचा देखील आपण प्रयत्न करूया आणि त्यानंतर हे लाईव्ह आपण थांबवूया. होय, तेच गंभीर आहे, तेच गंभीर आहे. बारीक आहे ना. हा, पाऊस जरा होता आणि प्रवाह पण पाण्याचा खूप जास्त होता असं. हां हां, बरोबर बरोबर. पण आत्ता थोडं निवळ झालं पाणी, मगाशी हॅलो. जे आता आपले प्रेक्षक जोडलेले आहेत त्यांना पुन्हा एकदा ह्या सगळ्या घटनेबाबतची छोटी माहिती देतो आणि त्यानंतर आपण हे लाईव्ह थांबूया. हे खेड दापोली महामार्ग आहे. दापोलीकडून ही बाईक आहे, ती ॲक्टिवा, ही दुचाकी गाडी खेडला जात असताना हा अपघात झाला आणि त्यानंतर त्यांचे रेनकोट आहेत, हेल्मेट आहे, गाडीला फार काही लागलेलं नाही आहे, फक्त इथे माती लागली आहे. तर गाडी ही जी थेट गेली आहे ती नाल्यामध्ये, गाडीला कुठेच खरचटलेलं नाही आहे, सगळी गाडी क्लिअर आहे. पण एका तरुणीचा यामध्ये मृत्यू झाला आहे. ही गाडी गावकऱ्यांनी नाल्यामध्ये गेलेली, तिथून काढली. रेनकोट आहेत, हा त्यांचा हेल्मेट पण आहे, पण गाडी अतिशय चांगली आहे, म्हणजे तिला खरचटलं पण नाही आहे थोडं पण. आणि ती दुचाकी आपण आत्ता या दृश्यांमध्ये पाहतोय. आणि ही गाडी अशी आली आणि थेट बहुतेक ती अनियंत्रित झाली असावी आणि ती गाडी सरळ न जाता त्या गाडीने टर्न घेऊन या आंब्याच्या झाडाला घासून ती गाडी या नाल्यामध्ये गेली. आत्ता पाणी कमी आहे, पण त्यावेळी थोडं जास्त होतं पाणी आणि त्यामुळं इथले गावकरी ज्यावेळी आले त्यावेळी त्यांना ते वाचवता आलं नाही. एका तरुणीला वाचवायला यश आलं. जर मला फक्त एक प्रश्न सांगा, जर तुम्ही जर आला नसतात, म्हणजे इथे जर आलं नसतं कोणी, जर ते आले नसते तर दुसऱ्या तरुणीचं काय नेमकं, जर तिचं पण एक दुर्दैवी मृत्यूच झाला असं म्हणावं लागेल, कारण ती पण ती गाडी सकटच होती ना खाली. इथल्या खरं सांगायचं झालं तर इथल्या ग्रामस्थांचं कौतुक करायचं आहे, कारण त्यांनी आवाज आल्यानंतर आले आणि एका मुलीला बाहेर काढलं आणि जी आतमध्ये गेली तिचा मृत्यू झालेला आहे. तर पुन्हा एकदा आपण नावं सांगू, सेजल पांडुरंग भागवत वय 22 यांचा मृत्यू झाला आहे. तर दुसरीकडे वैष्णवी चंद्रकांत आयरे यांचं पण वय 22 आहे आणि त्यांचा ते अपघातामध्ये जखमी झालेले आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर हा दापोलीतला आज अपघात घडलेला आहे साधारणतः सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान आणि त्याची ही माहिती आपण थेट घटनास्थळावरून दिलेली आहे. आपण या सगळ्याबाबतचे अपडेट कोकण कट्टा न्यूजवरती पाहत राहा आणि हे अपघात नेमकं कशा पद्धतीनं घडलेलं आहे याचा सविस्तर आपण अजून एक व्हिडिओ करणार आहोत. त्या दृष्टीने देखील त्या व्हिडिओमध्ये देखील या सगळ्याची माहिती देणार आहोत. धन्यवाद. आपण पाहत राहा कोकण कट्टा न्यूज.